on a new adventure. On a new adventure. बोल आज व्लॉग नहीं करायचा आहे का? असं का? पण मला एक बोलायचं आहे. का? पण मातूने सांगितलंय की हे खोलू नका. मातू असं बोलली की हे रिवासाठी खूप स्पेशल असणार आहे, तर मला खोलायचं. ती काय बोलली? ह्याच्यामध्ये एअर तिकीट्स आहेत, तिने आमच्यासाठी एक ट्रिप प्लॅन केली आहे. पण तिचं असं म्हणणं आहे की तुम्हाला मी डेस्टिनेशन आता नाही सांगणार, पण ते आम्हाला बहुतेक आम्हाला माहिती आहे, कारण की आम्ही बोलणं झालं होतं. पण काही पण असू शकतं. पण तिने सांगितले की हे आहे, तिने रिवासाठी पैसे पण पाठवले आणि सांगितले की रिवा शॉपिंग कर, तर आम्ही शॉपिंगला जाणार आहे. आणि हे आम्ही कधी जाणार आहे तो तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये कळेल. जर मातूने आम्हाला बिना सांगता भंडूलला बोलवलं तर तसं पण आपला विजा वगैरे रेडीच आहे ना. नाही, लंडन तर नसणार आहे, पण कुठलं असणार आहे काय ते आता समजेल. पण शॉपिंग तर सांगितले तिने, आणि काय काय शॉपिंग करा ते पण सांगितलंय, हे कपडे घ्या ते कपडे घ्या. तर पण तिने एक खोलू नका सांगितलंय, तो आम्ही तिचं ऐकणार आहे आणि आम्ही खोलणार नाहीये. ती बोलत होती की मी जेव्हा सांगेन तेव्हा खोला. तो बघूया कधीच आहे, किती तारखेच आहे ते पण नाही आम्हाला माहिती. पण ती आता ते हळूहळू आम्हाला सांगणार आहे, पण तिने आम्हाला खोलू नको सांगितलंय. डेस्टिनेशन मला वाटतं आम्हाला एअरपोर्ट वर जाऊन तर कळणारच आहे. मग ती एअरपोर्ट वर जाऊन खोला बोलते, पण ही आता किती दिवस गुलदस्त्यात ठेवते माहिती नाही, पण आता बघू. मी ना जेव्हा मम्मा रात्री झोपली असेल तेव्हा. ठीक आहे, मी हे लपून ठेवेन. ओके, चला आता आम्ही शॉपिंग. आमचं हे सडन प्लॅन झालं, कारण की हे आज आम्हाला आजच भेटलंय आणि आम्ही असे ऑइल बिल लावून मस्तपैकी घरात बसलो होतो. पण आता आम्ही शॉपिंगला चाललोय. नको. ओके चलो. आणि मी काय बोलत होती, माझ्याने आम्हाला काल पाठवलं पण आमच्याकडे आज आलं, काय माहिती कसं काय. आई मला नवीन भेटत नव्हता डॅडाला, पण करो सीधा से बाय. रनिंग तुम्ही करो, दीदी को करो बाय बाय करो बाय. ओह माय गॉड, काय तो ड्रीम करा. यो मॅचिंग, यो मला मॅचिंग होईल. किती कवरते हे कुठे कुठे आवडला रे. अरे आवडला ओके. अजून काहीतरी एक होत, मला आठवत नाही नाव आता. अजून काहीतरी एक होत. इथे शॉपिंग करणे आई आहे, गाडी में बैठने आई है. ठीक आहे, तुम्हारे पैसे मैं ले लूंगी. काय खाल्लंस? काय काय आपण आलोय मॉल मध्ये आणि मम्मा असं बोलली की माझं मेरे लिए बहुत ज्यादा शॉपिंग कर रहे हैं. देखो तो कितने सारे है, मातू के पास है, अरे मम्मा के पास है शॉर्ट्स. ये टॉप घरात घालायला, घरात घालायला आम्ही कपडे घेतोय, म्हणजे बाहेर घालायला पण, पण घरात घालायला कम्फर्टेबल क्लोथ ते पण घेतोय आम्ही. ये तुला काय बोलायचं आता? मला काय नाही बोलायचं बबडू, मराठीत पण बोलू शकतेस तू आता. स्विमिंग सूट भी लिया, बहुत अच्छा लग रहा है.
ये इतने सारे हैं मेरे कपड़े, दोनों भी बैग्स हैं, तो मैं आपको घर जाके दिखाऊंगी कितना सारा। और इन्होंने तो कुछ लिया ही नहीं है, मातू ने थोड़ा ये थोड़ा सा ही लिया है। देखो मातू बैग दिखा, इतना सा है, मातू ने थोड़े तीन कपड़े लिए बस, एंड मैंने इतना सारा लिया है। ओ माय गॉड, ऐसा लग रहा है कि मैं अकेली ही जाने वाली हूँ। और अभी हम लोग कुछ तो खाएंगे क्योंकि मुझे बहुत भूख लगी है। ये लोग आ रहे हैं पीछे से, सानू मातू आ गई है, सानू मातू ऑर्डर देने वाली है। नहीं रीवा देगी ऑर्डर। ओके अभी मैं ऑर्डर दूंगी और मातू शूट करेगी। यस हमारी रीवा ऑर्डर दे रही है, नहीं दिख रहा था क्या? नको माझे खरे दात येतील। माझ्या ब्लॉग मध्ये हाय बोल। ओके बाय बाय। मैंने बहुत ज्यादा शॉपिंग की और खाया भी, और हमें बहुत ज्यादा यूट्यूब फ्रेंड्स मिले, वो हमारे ब्लॉग देखते हैं, और कभी हम आपको दिख गए तो हमें जरूर मिलना, हमें बहुत अच्छा लगता है। और हाय गौरी दीदी और शनाया दीदी, शानिया दीदी, और ऐसे ही देखते रहते हैं, वैसे ही सपोर्ट करते।